أزور سيدي ومولاي. مقدر مسلمان کون دا جو علی تیری سمجھ چ نہیں آیا؟ علی تیری سمجھ چ آویا زینب کوفہ یتیم نہ ہوے. نفس آ چھڑا جو علی تیری سمجھ چ آویا زینب کوفہ یتیم نہ ہویا. مقدر حسنین دیا بھیڑا دا جنن پیو دی شاہی وچ یتیمی نصیب ہوئی ہے. بالکل ڈو بچار وین کرتے. ستارہ رمضان آج صبح ایک ہی ہے نا بھائی کی ہو گئی ہے. ستارہ رمضان علی مولا کوفے دی گلی تو دین دے سجو مالک اس طرح سرکار دی نگاہ ابن ملجم تے پئی ہے. ستا مضمون بڑا اوکس ستارہ رمضان کو علی کوفے دی گلی سجو مالک علی دی نگاہ ابن ملجم تے پئی ہے. بے وس ہنجو غازی دے پیو دیاں ود پئیاں. مالک قدمت ہتھ لا کہدا ہے مولا اس بے غیرت نو بازار ویکھو تے رو پوندے ہو, دربار ویکھو تے رو پوندے ہو, مسجد دیکھو تے رو پوندے ہو, گلی چ مل پوے تے رو پوندے ہو. وجہ علی فرمدن مالک وجہ کوئی نہیں, اے میری موت چاہندا ہے نہیں دی زندگی چاہندا. کائنات عادل امام ہے نا, عادل امام ہے نا, اے میری موت چاہندا ہے میں دی زندگی چاہندا. ہوں علی مسجد آئے خطبہ پڑھائے عشاء دی نماز دا, پڑھن تو بعد فرمائے دے نو میرے صحابیو ہو کوفہ دے واسی ہو اج علی کچھ منگدا ہے. چار سال میری شاہی کو گزر گئے میں کچھ نہیں منگا. 36 ہجری چ مولا دی شاہی ہے نا, بظاہری دنیاوی نا, اینا کن جو خلافت دے حقدار کو خلافت مل گئے نا. مولا دا فرمان ہے کنت ولیان و آدم ہو بین الماء و تین. سرکار فرمائے دے نے اج آدم آدم نا, میں اس ویلے بھی ولی ہم. اے تے دنیاوی ظاہری لوگاں واسطے علی 36 ہجری کو کوفہ دا وارث بنا ہے دنیاوی. تے مولا فرمائے دے نے میں 4 سال وچ کچھ نہیں منگا, اج منت کرے نا امام ہو کے نہیں کہے دا پیو ہو کے. آج رات اپنی بیویاں اپنی دھیاں اپنی بھیڑاں میں علی دے گھر بھیجوں, میں انہاں دے نال کوئی ضروری گل کرنی ہے. کائنات دا ناصر ہے انہیں بہتر جان دائی. جد آدھ رات لے مستوراں کوفے دی آئیں نا, علماء ثابت نہیں کر سکے جو کتنے ازار آئیں, تعداد شماری کو نہیں. پوں علی دی جو شاہی آئی اور تائین سرکار امیر فرمیدن فضا غازی دی اممہ میرے گھر دے جتنے چراغن جگاؤ جلاؤ. جرا سارے چراغ جلائے گئے نا تو جگائے گئے. اس ویلے میرے مولا فرمیدن کلسوم ون حیا والی بھین کو گھینا, تیرا اپنا مقدر ہے ون حیا والی بھین کو گھینا. جڑا کلسوم ٹری ہے نا تو بی بی مسلے تے قرآن بیٹھی پڑھ دیا ہے. اس ویلے بھین دے سر تے ہاتھ رکھ کے دی اٹھی پیو دا اج بخت سلامت ہے, اٹھی پیو دا بخت سلامت ہے. بابا سڈے دے ہن بی بی نا حیا دا برقع پایا ہے, حیا دا برقع پایا. لفظ تو صاحب سمجھنے ہن بی بی ٹر دے نا جتھے بابا کھڑا اینے سر جھکا کہہ دیا بابا بچڑی نے کیوں سڈا ہے؟ من رب اکبر دی قسم ہے جدا کہنا بچڑی کو کیوں سڈا ہے. اس ویلے سرکار فرمائے ام البنین فضا جتنے چراغ ہیں علی کول گھنا, جدا چراغ کول آئے نا علی اپنا امامہ لہایا ہے. شیعہ اللہ سنا علی میرے جملے نہیں, علی تو علی کتاب دے جملے, علی امامہ لہا کے نا اپنی اکھا تے پٹی پتی ہے. بنن تو بعد علی اشارہ کر کے فرمائے کلسوم بھین دیوال کھول, بھین دیوال کھول. کلسوم میں کم دے ہتھ نال جناب زینب امام ہے نا بہتر جاندا ہے جڈا وال کھل گئے نا. اس ویلے علی فرمائے دے نو کوفہ دی عورتاں قران جو پڑھائے اگر میری بچڑی دے انج وال کھلے تے سنان لیسو, تیرا اپنا مقدر ہے. اگر میری دھی دے انج وال کھلے تے سنان کنسو. اس ویلے قدمت یات لا کے دن زمانے دا امام حجت درائے نے مولا سب بھول سکدی ہیں. علی فرمائے دے نہیں ہو سکدا ہے شریف اجڑ وے دل بخت نہیں راندے, ہو سکدا ہے کوئی بخت اکھاں تے پٹی ہے غیرت امام مند اکھاں تے پٹی ہے علم امامت نال پہ سمجھن دن, ہو سکدا ہے کوئی وقت آوے میری بچڑی دے وال کھلے ہون سنان دن سو
अदे मौला तो हुज्जत दराएं ने तेरियां धीयां सब बोल सकदी आली फरमेदन हो सकदा है ए तुन वास्ते देवे तू सनसी जानो इस वजह तू तो चराग नजदीक लाया मत इंज ना को जो अली रात दी अंधारी तारफ कराए बस कूफा दे औरतां टुर गईयां 18 रमजान दा रोजा अफतार मौला दी ए रूटीन आई हिक दीवार हिक धी दे घर पोतर दे घर मौला मुख्तलिफ छात रोजे अफतार करदा जेड़ा ए 18 रमजान दी अफतारी आई है ना 18 रमजान दी अफतारी ए अली दी अफतारी आई बे औलाद बछड़ी दे जनाब कलसुम अली दी बे औलाद थी है ना इंदे घर हुन जेड़ा अमीर आए ना बछड़ी कोल ते जनाब कलसुम शरबत चाहे बाबे दे सामने रखा है खजूरां चाहिए नमक चाया है रब अकबर दी कसम है अबू तालब दे बचड़े ना ना शरबत दा दिठा है ना खजूरां दा खुरमे दा दिठा है अली इवें नमक चाया है रोजा अफतार कीता है धी प्यो दे गल च बही पा के दी सारा दिन दा जो रोजा रखे बाबा शरबत ना पीसे उस वेले कलसूम दी पेशानी चुम के आदन हो सकदा है सुबह कोई तस्सा होवे बचड़ा हो सकता है सुबह कोई तसो होए तो तुहाडे दरवाजे ते आवे मेरा दिल चांदा शरबत उंदे वास्ते रख ले हाय इमाम हुन जड़ा कने शरबत उंदे वास्ते रख के 19 और 20 दी दरमियान 18 और 19 दी दरमियानी रात अली सारियां औलादां नाल विदे कीते हुन अली अपने हुजरे च आए इन मुसल्ला इबादत ते बैठे वत अली कह मेरे बहरां दे नमाज तहज्जुद तो पहले आसमान दे निगाह करके दर मैं अल्लाह अली तेरी रजा ते राजी है मालिक जी में तू राजी अली राजी हुन मौला वत हुजरा इबादत च रात ढल गई है 18 और 19 दी रात ढल गई है अली अपने मुसल्ले ते बैठे ना इबादत करदा पाए इतने ते दरवाजे ते दस्तक होई है कौन आदा बाबा मैं तेरा हसना आदरा दे अली फरमेले क्यों आया है आदे बाबा समदा निंदर नहीं आंदी बाबा जड़े वेले मेरी आंख लग दी है आदम दा इमामा लथा होया है जलालपुर वाले पिन लवी मत अली सुन दो वे तुहाडी आदा बाबा जड़े वेले मैं समदा आदम दा इमामा लथा होया है नबी दिया जुल्फा विच खाके बाबा मैं तेरा पुत्र होके पुछण आया तू जो इमाम है मेरे ख्वाब दी ताबीर के इवें बचड़े दा मुंह चुम क्या दए हसन लगावान जडा सुबह दी चरसिया ताबीर नामा मिल वैसिया कोशिश करी हुण जेड़े वेले हसन नूं विदा करके प्यो दे कोलों टुराए थोड़ी देर बाद वद दरवाजे ते दस्तक होईए अली मुसल्ले ते बै के दिन कौण है अधरा तेले मेरे दरवाजे ते आवण आला झिके जले जनाला दे बाबा सुजान ओ अमीर मैं गरीबा बाबा मैं तेरा मजलूम पुत्रा बाबा मैं मुसाफिरा मैं प्यासा कुठड़ा ला बाबा मैं तेरा बचड़ा हुसैना अली फरमे देना आओ नबियान बचावण आला बचड़ा आओ कुरान बचावण आला बचड़ा आओ नने दी असमत बचावण आला बचड़ा आओ मक दा आओ मां दा हक बचावण आला बचड़ा आओ कुरान बचावण आला बचड़ा जेड़े वेले हुसैन आया है फरमे देना है मेरा लाल रोंदा क्यों है इवें प्यो दे कदमां ते अतला क्या दा बाबा तेरी इमामत दी कसम बड़ी कोशिश की थी जो नींदर आवे बाबा जेड़े वेले मैं अखा बंद करे ना मैं काब डिटा है जिबरील दा ताज लथा होया है बाबा मलाइकन चैन कोई नहीं मैं ताबीर पुछनी है अली फरमे दिन मेरा लाल जदा सुबह हो सिया ताबीर मिल वैसिया ओ सियो जड़े वेले हसैन टुरा है थोड़ी देर बाद दरवाजे ते वस दस्तक होइए आवाज आंदा कौन है हौले हौले आदे बाबा मैं मुहम्मद हनफिया अली फरमे दे ना मेरा लाल किने आया आदे बाबा मैं समदा मैं काब डटा है काबे दी कद ढह गई है
काबे दी कर ढह गई है बाबा मैं ताबीर पूछना चाहना अली फरमे दिन जड़ा सुबह दी चरसिया ताबीर मिल वैसिया इतने ताई मोहम्मद हनफिया टुराए वह दरवाजे ते दस्तक हुई है अली फरमे दिन कौन है हौले हौले आदा डाडा सुजान मैं सजादा जेड़े वेले सजादा नाम आया अली मुसल्ला भूल गए पहला कदम चा क्या दा बिस्मिल्ला इमाम बचावन आला बचड़ा आ मैन गल ला कि डाडा निदर नहीं आंदी तेरा अपना मुकद्दर है तेरा अपना मुकद्दर है मैं तो बोला आदा दादा मन निंदर नहीं आंदी खाब आदा दादा मन निंदर नहीं आंदी जलालपुर आलियो कोशिश कराए मता मोहम्मद दी धी राजी होंदी कोशिश करनी है ना गुनागार है ना मुजरम है ना आदा दादा मन निंदर नहीं आंदी अली फरमेंदर वाजो मेरा सजाद बचड़ा साम वाज जडा सुबह हो सिया खाब दी ताबीर मिल वैसिया हुन सजाद टुराए व दरवाजे ते दस्तक गोई आवाज कौन हौले हौले आवाज ये वे बाबा सुजान मैं ज़ैनबा जेड़े वेले ज़ैनब दा नाम आया अली दे इमामे दे पेच गल चा गैल आवाज अंदा बिस्मिल्ला ओ मेरा बचड़ा किवें आईए आदिया वे बाबा निंदर नहीं आदी मेरे नाने दा ताज लथा होया है ए बड़ा लफ सुन दा बाबा मैं निंदर नहीं आंदी मैं कोशिश करेनी आ खाब अजीब डिठे नाली फरमे दिन सम वंज मेरा बचड़ा सुबह ताबीर मिल वैसिया जलालपुर आले ओ ना मैं पढ़दा मर वैसा ना तो ता सुन दे मर वैसो हुन लाले तू बाद अली दे दरवाजे ते दखल बाब होया है अली फरमे दिन कौन है मेरे दरवाजे ते आवण आला जिके जले जनाला दिए बाबा ओ वसदे आनी मैं खाली झोली आली दिया जेड़े वेले कल सोमा का जो मैं काली झोली आली दिया अली झोली वदा कदन आ बचड़ा मेरी झोली सारा जेड़े वेले कल सो प्यो दी झोली सर रखा अली पहचानी चमके फरमे दिन रोंदी क्यों है आदिये वे बाबा मैं काब डिठा है मेरी मान पास दा दर्द भूल गए तेरा अपना मुकद्दर है बोला मैं बिस्मिल्लाह करा आदिए बाबा मेरी मान पासे दा दर्द भूल गया है बचड़े खाब दी ताबीर पुछण आईए अली फरमे दिन वाजो कलसूम बचड़ा साम वाजो जदा सुबह हो सिया खाब दी ताबीर मिल वैसिया जलालपुर आले हुण धीनी तुर गईयां थोड़ी देर बाद दरवाजे ते वद कलबाब होया है अली फरमे दिन कौन है मेरे दरवाजे ते आवण आले हौले हौले हाथ बन के आदिए मैं गाजी दी मां मैं उम्बल पनीना अली फरमे दिन है उम्बल पनीन क्यों आई आदिए तेरी इज्जत दी कसम है मैंने निंदर नहीं आंदी जेड़े वेले मैं समदियां मैं केवे दियां कलसूम दी चादर नेजे ता बुलंदे ज़ैनब दा बुरका लत्त होया है मैं ताबीर पुछना चाहनी आ अली फरमे दिन सुबह ताबीर मिल वैसिया जड़ा हुण ताई नहीं रुना जेड़े वेले उम्बल बनी तुरिए थोड़ी देर बाद दरवाजे ते बाद दस्तक होई अली फरमे दिन हुण कौन है मेरे दरवाजे ते आवण आला मैं हौले हौले आवाज आईए बाबा मैं तेरा गाजी आं जेड़े वेले गाजी दा नाम आया अली फरमे दिन किवें आया है आदा बाबा तेरी इमामत दी कसम है जेड़े वेले तेरे कमरे चो बहन ते फिरा गए ना ज़ैनब पलंग ते बैठी है ना हुसैन बैठा है फिरा दे गल च बाई पा क्या दिए आज बाबा मिलदा किवें पिया आज साडे बाबे नु बोला दा किवें पिया मौला मैं मिन्नत करे ना कहे दा डर रही तलवार मैंने दे ए कूफा जाने तेरा गाली जाने दिया परदेस यतीम न करे तेरा अपना मुकद्दर है मैं गुलाम आदा बाप मैं गुलाम मैं बिस्मिल्लाह करूं
ਆਦਾ ਬਾਬਾ ਮੈਂ ਤੇਰਾ ਗਾਜ਼ੀ ਆ ਬਾਬਾ ਮੈਂ ਕਿਹੜੇ ਵੇਲੇ ਦਾ ਡੇਦਾ ਪਿਆ ਜਦਾਂ ਦਾ ਤੁਹਾਡੇ ਹੁਜਰੇ ਚ ਗਾਏ ਨਾ ਜ਼ੈਨਬ ਸਮਦੀ ਏ ਨਾ ਹੁਸੈਨ ਸਮਦਾ ਏ ਫਿਰਾ ਦੇ ਗਲ ਚ ਬਾਈ ਪਾ ਕੇ ਦੀ ਹੁਸੈਨ ਤੈ ਡਿੱਠਾ ਏ ਅੱਜ ਪਿਓ ਮਿਲਦਾ ਕਿਵੇਂ ਆ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਏ ਲਵ ਸੁਣੇ ਨੇ ਤਨੇ ਤਾਈ ਨਮਾਜ਼ ਤਹੱਜਦ ਤੂੰ ਵਕਤ ਗੁਜ਼ਰਦਾ ਪਿਆ ਅਲੀ ਗਾਜ਼ੀ ਦਾ ਹੱਥ ਨਾਪ ਕੇ ਹੁਜਰੇ ਤੋਂ ਬਾਹਰ ਆਇਆ ਹੈ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਅੱਬਾਸ ਵਨ ਮੇਰੀ ਜ਼ੈਨਬ ਬੁਲਾ ਕਲਸੂਮ ਬੁਲਾ ਹੁਸੈਨ ਬੁਲਾ ਹਸਨ ਬੁਲਾ ਅਨਫੀਆ ਬੁਲਾ ਅਬਦੁੱਲਾ ਬੁਲਾ ਜਾਫਰ ਬੁਲਾ ਸਜਾਦ ਬੁਲਾ ਚੜਲਾ ਸੁਣੇ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਸਾਰੇ ਆ ਗਏ ਉਸ ਵੇਲੇ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਮੈਂ ਹੁਜਤ ਦਰਾਏ ਨਾ ਹੱਕ ਦਾ ਇਮਾਮਾ ਮੈਂ ਇਮਾਮੋ ਕੇ ਹੁਕਮ ਦੇਣਾ ਤੁਸਾਂ ਮੇਰੇ ਸਤਾਰਾ ਪੁੱਤਰ ਅੱਜ ਸੁਬਹ ਦੀ ਨਮਾਜ਼ ਤੁਸਾਂ ਭੈਣਾਂ ਦੇ ਰਲੇ ਘਰ ਪੜਨੀ ਏ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਭੈਣਾਂ ਦਾ ਨਾਮ ਆਇਆ ਇਤਨੇ ਤੇ ਗਾਜ਼ੀ ਪਿਓ ਦੇ ਦਾਮਨ ਚ ਹੱਥ ਪਾਇਆ ਹੈ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦਾ ਬਾਬਾ ਅਠਾਰਾਂ ਦਾ ਦੀਨ ਗੁਜ਼ਰਾ ਏ ਬੁਲੇਂਦਾ ਕੋਈ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਅਲੀ ਦਾ ਦਾਮਨ ਆਪਣੇ ਮੂੰਹ ਵਿੱਚ ਪਾਇਆ ਹੈ ਅਲੀ ਮਖਲੂਕ ਦੇ ਪਾਸ ਦੇਖ ਕੇ ਆਦਾ ਮੈਂ ਅੱਲਾ ਦੀ ਰਜ਼ਾ ਤੇ ਰਾਜ਼ੀ ਆ ਮੇਰਾ ਆਖਰੀ ਸਲਾਮ ਹੋਵੇ ਮੈਂ ਅੱਲਾ ਦੀ ਰਜ਼ਾ ਤੇ ਰਾਜ਼ੀ ਆਂ ਅੱਲਾ ਦੀ ਰਜ਼ਾ ਤੇ ਰਾਜ਼ੀ ਆਂ ਫਾਤਿਹ ਖੈਬਰ ਦਾ ਆਖਰੀ ਸਲਾਮ ਹੋਵੇ ਜੁਮਲੇ ਆਰਾਮ ਨਾਲ ਸੁਣ ਲਿਆ ਹੁਣ ਅਲੀ ਆਪਣੀਆਂ ਧੀਆਂ ਦੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਡਿੱਠੇ ਨਾ ਆਪਣੇ ਕਮਰੇ ਡਿੱਠੇ ਨਾ ਅਲੀ ਦਰਵਾਜ਼ੇ ਦਾ ਵੱਤ ਵੱਤ ਦੇਦਾ ਏ ਪਹਿਲਾ ਕਦਮ ਅਲੀ ਦਾ ਮਸਜਿਦ ਚ ਆਇਆ ਏ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਪਹਿਲਾ ਕਦਮ ਅਲੀ ਦਾ ਮਸਜਿਦ ਚ ਆਇਆ ਏ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਵੁਜ਼ੂ ਦੀ ਛਾਂ ਤੇ ਆ ਬੈਠੇ ਨੇ ਜਾਂ ਅਚਾਨਕ ਮਸਜਿਦ ਦਾ ਚਿਰਾਗ ਬੁਝ ਗਿਆ ਏ ਸੁਰ ਕੰਧਾਰੀ ਉੱਠੀ ਏ ਅਲੀ ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਹੈ ਜ਼ਹਰਾ ਦਾ ਬਾਬਾ ਤੇਰਾ ਫਰਮਾਨ ਸੱਚੇ ਮੁਹੰਮਦ ਫਰਮਾਇਆ ਯਾ ਅਲੀ ਜਦਾਂ ਤੂੰ ਉਮੀ ਰਮਜ਼ਾਨ ਨੂੰ ਵੁਜ਼ੂ ਕਰਦਾ ਪਿਓਵੇਂ ਮਸਜਿਦ ਦਾ ਚਿਰਾਗ ਬੁਝ ਵਨੇ ਸੁਰ ਕੰਧਾਰੀ ਉੱਠੇ ਅਲੀ ਸਮਝ ਲਵੀ ਉਹ ਤੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਆਖਰੀ ਨਮਾਜ਼ ਏ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਚਿਰਾਗ ਬੁਝਾ ਹਸਨੈਨ ਦਾ ਬਾਬਾ ਵੁਜ਼ੂ ਕਰਕੇ ਗੁਲਦਸਤਾ ਅਜ਼ਾਨ ਤੇ ਆਇਆ ਹੈ ਅਲੀ ਮੌਲਾ ਆਖਾ ਏ ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਜਦਾਂ ਅਲੀ ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਆਖਾ ਏ ਉਸ ਵੇਲੇ ਜਿਬਰੀਲ ਆਦਾ ਏ ਉਹ ਨਬੀਆ ਜੰਨਤ ਛੋੜੋ ਕੂਫਾ ਵਨੋ ਅੱਜ ਮੁਸ਼ਕਲ ਕੁਸ਼ਾ ਅਜ਼ਾਨਾ ਪਿਆ ਦੇਂਦਾ ਨੇ ਮਾਹੌਲ ਛੋੜੋ ਆਪਣਾ ਮੁਕੱਦਰ ਹੀ ਆਪਣਾ ਮੁਕੱਦਰ ਕਿਤਨੀ ਪੜਾ ਮੈਂ ਤਾਂ ਗੁਲਾਮ ਮੈਂ ਕਿਤਨਾ ਪੜਾ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦਾ ਨਬੀਓ ਜੰਨਤ ਛੋੜੋ ਆਵਾਜ਼ ਆਉਂਦਾ ਨਬੀਓ ਜੰਨਤ ਛੋੜੋ ਮੁਸ਼ਕਲ ਕੁਸ਼ਾ ਅਜ਼ਾਨਾ ਪਿਆ ਦੇਂਦਾ ਏ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਅਲੀ ਗੁਲਦਸਤਾ ਐਲਾਨ ਤੂੰ ਲੱਥੇ ਨੇ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਮਸਜਿਦ ਚ ਆਏ ਨੇ ਇੱਕ ਬੰਦੇ ਤੇ ਨਿਗਾਹ ਪਈ ਏ ਜਿਹੜਾ ਮੂੰਹ ਦੇ ਬਲ ਜ਼ਮੀਨ ਤੇ ਸੁੱਤਾ ਹੋਇਆ ਅਲੀ ਪੇਰ ਦੀ ਠੋਕਰ ਮਾਰ ਕੇ ਦਿਨ ਉਹ ਇਬਨੇ ਮੁਲਜ਼ਮ ਜਾਗ ਮੈਂ ਅਲੀ ਹਾਂ ਇਹ ਬੇਗੈਰਤ ਕੰਮਦਾ ਪਏ ਅਲੀ ਫਰਮੇ ਦਿਨ ਹੈ ਮੈਂ ਇਬਨੇ ਮੁਲਜ਼ਮ ਮੈਂ ਤੇਰਾ ਚੰਗਾ ਇਮਾਮ ਨਹੀਂ ਆਦਾ ਯਾ ਅਲੀ ਤੇਰੇ ਜਿਹਾ ਇਮਾਮ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਮੇਰੇ ਮੌਲਾ ਫਰਮੇ ਦਿਨ ਵੱਤ ਮੇਰੀਆਂ ਧੀਆਂ ਯਤੀਮ ਕਿਉਂ ਕਰਦਾ ਹੈ ਜੁਮਲਾ ਸੁਣੀ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਆਕਾ ਹੈ ਮੇਰੀਆਂ ਧੀਆਂ ਯਤੀਮ ਕਿਉਂ ਕਰਦਾ ਅਲੀ ਦੂਜਾ ਲਫ਼ਸ ਨਹੀਂ ਆਖਾ ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਇਬਾਦਤ ਗੁਜ਼ਾਰ ਸਜਦੇ ਸਰ ਰੱਖਾ ਏ ਪਿੱਛੋਂ ਕਾਇਨਾਤ ਦੇ ਬੇਗੈਰਤ ਇਬਨੇ ਬੇਗੈਰਤ ਸਹਿਰ ਆਲੂ ਦਾ ਤਲਵਾਰ ਚਾਹੀਏ ਅਲੀ ਦੇ ਸਰ ਤੇ ਆਈਏ ਜਿਬਰੀਲ ਦਾ ਤਾਜ ਲੱਥਾ ਏ ਆਦਾ ਵਦਾ ਕਦ ਕੋਤਲ ਅਲ ਅਮੀਰ ਅਲ ਮੋਮਿਨੀਨ ਉਹ ਲੋਗੋ ਅਲੀ ਮਾਰਾ ਗਏ ਜਦਾ ਅਲੀ ਮਾਰਾ ਗਏ ਦਾ ਨਾਮ ਆਇਆ ਜ਼ੈਨਬ ਦੀ ਚਾਦਰ ਲਹਿ ਗਈ ਏ ਨਾ ਲੈਣ ਭੁੱਲ ਗਈ ਏ ਫਿਰਾਵਾਂ ਦੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤੇ ਆਈਏ ਆਦੀ ਉੱਠੋ ਆ ਪਿਓ ਮਸਜਿਦ ਚ ਕਤਲ ਹੋ ਗਏ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਆਖਿਆ ਕਤਲ ਹੋ ਗਏ ਗਾਜ਼ੀ ਤਲਵਾਰ ਚਾਹੀਏ ਅਸਲ ਤਲਵਾਰ ਚਾਹੀਏ ਕੂਫੇ ਦੀਆਂ ਗਲੀਆਂ ਵਿੱਚ ਜ਼ੈਨਬ ਦੇ ਫਿਰਾ ਭਜਦੇ ਵੱਧੇ ਜੁਮਲੇ ਸੁਣੇ ਜਿਹੜੇ ਵੇਲੇ ਭਜਦੇ ਵੱਧੇ ਪਿਓ ਨੂੰ ਖੂਨ ਚ ਡਿੱਠਾ ਏ ਹਸਨ ਬਾਬੇ ਦਾ ਸਰ ਝੋਲੀ ਚ ਰੱਖਾ ਏ ਦਰਵਾਜ਼ਾ ਘਰ ਕੀ ਆਵਾਜ਼ ਆਈਏ ਮੈਂ ਬਾਹਰ ਪਈ ਆਉਂਦੀ ਹਾਂ ਅਲੀ ਤੜਪ ਗਿਆ ਤਾਂ ਬਾਹਰ ਨਾ ਆਵੇ ਪਿਓ ਮਰਨ ਤੂੰ ਪਹਿਲੇ ਮਰਵੇ ਸੀਗਾ ਮੇਰੀ ਪਰਦਾ ਵੀ ਬਚੜੀ ਫਿਰ ਆਪਣਾ ਮੁਕੱਦਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰ ਬਾਹਰ ਨਾ ਆਵੇ ਬਾਹਰ ਨਾ ਆਵੇ ਪਿਓ ਮਰਨ ਤੂੰ ਪਹਿਲੇ ਮਰਵੇ ਸੀਗਾ ਸੁਣੀ
अली गश कर गए इवें पुत्रा चाया है। थोड़ी देर बाद अली सर चाया है, फरमे कौन है मेरा मैयत चावण आला। जलालपुर आला सुन दा, कौन है मेरा मैयत चावण आला, कौन सुनी, कौन है मेनू जख्मी चावण आला। पास नालों आवाज है, बाबा मैं हसाना, मैं हनफिया, मैं गाजिया, मैं तेरा हुसैना। अली बात फरमे कौन है जेड़ा मैंने चावण आला दे। बाबा मैं हसाना, मैं हनफिया, मैं गाजिया, मैं हुसैना। अली रो के फरमे दिन हसन तू भी चा, हनफिया तू भी चा, गाजी तू भी चा, हुसैन तू ना चा। मैयत ओ चेंदा है जिदा कल कहे चावणा होवे। जुमला सुन सुन, मेरा बचड़ा मैया तो चेंदा है, ना तो तेरा कह मैया चावना है, ना तन कह गुसल देना है, ना तन कफन देना है। दरवाजे तैयार सहाबी नाल जेड़े वेले दरवाजा आया, अली फरमे देना सहाबियों अपने घर का वाल वन। जुमले सुना, उस वेले आदन मौला तू जख्मी हो मैं असा घर वनो। मेरे इमाम फरमे देन मैं जो आदा घर वनो। अली दी गैरत नहीं गवारा करें दी, मेरी ज़ैनब दे वाइन तुहाडे कन्ना ताई पहुंचन। इक्की दा बा खत्म होगी, मेरी पढ़े खत्म होगी। इक्की दा डी चढ़ाए अली सारिया औलादा को छड़ा है। जुमले सुने, सारिया को छड़ के फरमाने फिजा वन मेरी बचड़ी ना को प्यो प्या दे। मेरा आखरी वेला है, एक बारी मेरे को जड़ा फिजा सड़िया है। जनाबे ज़ैनब आदे अम्मा मैं बाबे नाल बोलना किवें। हुण दाई दी कंड पिछू आके प्यो दा जख्मी सार झोली च रखा है। इवें बाबे दी दाड़ी दा बोसा लै के आ दी, वे बाबा अक्खा खोल मैं तेरी ज़ैनब आ। वे बाबा अक्का कोल मैं तेरी ज़ैनब आ। मेरे मौला सारियां दा हाथ नाप के जनाबे हसन दे आते दिता है। बात फरमे दिन हुसैन तू हो रे आ। जड़े वेले पुत्र कोल आया अली, हुसैन दा हाथ नाप के ज़ैनब दे हाथ दिता है। आदि है मैं बाबा मैं तेरा पुत्र तना, मैं तेरी धीया। अली फरमे दिन इसे फिरा दी भारत होई, जरा दा मुहर्रम हो सिया प्यो दा वेला याद आ सिया। उला सुनी बात मेरा इमाम आदा मैंने आसरा दियो, जेड़े वेले पुत्रा आसरा दिता है। अली फरमे दिन ज़ैनब अलैया अलैया उदनो मिन्नी होर मेरे करीबा। जेड़े वेले बचड़ी करीब आई है अली फरमे दिन ज़ैनब एक वेरी हाथ वधा ते मैंने घिसनिया चुमा। अली बचड़ी दे हाथ पे चुमदे, जुमले सुने या अचानक अली दी ढा निकली है। फरमे दिन सज्जा तू ओ रेया। जेड़े वेले सज्जा आया है ओ जलालपुर आलो, अली फरमे दिन हसन आबद दी कण तू कपड़ा चा। सज्जा दी कंड आई अली बोस लै क्या दे, ताजिया ने झलने नी, पत्थर झलने नी, तीर झलने नी। जेड़े वेले सुने, जेड़े वेले सारियां दी पारता दितियां इन उम्मल बनीन कदमा त्यात्रा क्या दी है मौला। सारियां दी दितियां नी मेरे गाजी दी कोई नहीं। जुमला सुनी, जेड़े वेले आख्या मेरे गाजी दी कोई नहीं, मेरे मौला फरमे दिन गाजी तू मेरे करीब आ। जुमले सुन, तू मेरे करीब आ। जेड़े वेले गाजी करीब आया अली आसरा लैके उठी पैल। इतने तई मेरे मौला फरमे दिन ज़ैनब अपनी चादर वधा। जेड़ा ज़ैनब चादर वधाई है अली दी दी चादर जाइए। इवें गाजी दे हत्था ते राख्या दा ए प्यो दी गैरत आई। तेरा अपना मुकद्दर है, तेरा अपना मुकद्दर है। मैं बुलाऊं मत बुलाऊं मत लख रुपए ए प्यो दी गैरत ते प्यो बछड़ी दी भारत प्या देंदे। अली रुन्ना है हसन आदा बाबा रोंदा क्यों, हुसैन आदा बाबा जख्मा दी तकलीफ है जरा दा दर दे। अली फरमे दे ना मैंने जख्मा दी तकलीफ है, ना मैंने दर्द दा दर दे, मैंने दूर काम इया जाए। जेड़े अली नु रोंदे पैल हुसैन आदे बाबा केड़े काम। अली फरमे दे एक मेरा सजदा दूजा मेरा खुतबा। जेड़े वेले सजदे ते खुतबे दा नाम आया सहरा दी थी इन उठी है जिवें पखी नु गस लगदा है। इवें प्यो दा मुंह चमकिया दिए वे बाबा जेड़ा सौखे हो पुत्रां च दे जेड़ा औखे हो मन च दे। अली फरमे दिन बशराबिया नाल बोलदी रासे दरबारां च लगी वैसे बाजारां च लगी वैसे। ए जुमले खत्म ना है नो इन्ना लिल्ला है वा इन्ना अलै हराजोन। हर पासो आवाज आई पखियों आसिया ने छाड़ दो ओ मलेका तस्बियां छाड़ दो। अली मारा गए गुसल मुकम्मल होया है। इवें पुत्रां ला सुन इवें मैया चाया है मैया कुल प्यादा ताबूत अली दा चावन वाले कुल सजन तैयार रिया आया।
غسل کفن خود بچڑے آنے تے جنازہ پر دفے میں صدق ویا اوندی غربت تو جیندا تیرا میا تے اٹھایا جائے اپنے خون چ غسل کیتا تے تھوڑا دا کفانا ماتم حسین ماتم